मसाला चपाती तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये 1 चमचा लाल मसाला पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 टीस्पून हळद पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊन त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं आणि नंतर रोजच्यासाठी आपण जे पीठ भिजवतो तसंच कणकीचं पीठ भिजवून अशा पद्धतीने त्याची एक मोठी चपाती तयार करून घ्यायची। नंतर त्याला मधोमध असा एक पाव कट द्यायचा आणि जो मसाला आपण तयार केलाय मसाला या चपातीमध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचा आणि नंतर याची अशा पद्धतीने आपल्याला घडी तयार करून घ्यायची। मसाला बाहेर येऊ नये म्हणून साईडने आपल्याला दाबून घ्यायचं, अशा पद्धतीने बंद करायचे। थोडंसं पीठ लावून आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये हा जो परोठा आहे किंवा मसाला पोळी आहे ती लाटून घ्यायची। तयार झालेली मसाला पोळी तवा गरम करून त्यावर अशा पद्धतीने तेल घालून मग अशी भाजून घ्यायची। तुम्ही बटर घालून